मित्रांनो, मिशन नोकरी यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे। आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा इतिहासावरील महत्त्वाच्या प्रश्नाचं विश्लेषण बघणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे। जर आपण विश्लेषण बघितला तर तुम्हाला अभ्यास करण्यासाठी थोडं सोपं जाणार आहे। आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019 मध्ये किती कट ऑफ लागला पूर्व परीक्षेचा ते सुद्धा बघणार आहोत। बघण्यापूर्वी मित्रांनो एक विनंती आहे, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केले त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या। चला तर बघूया राज्यसेवा पूर्व परीक्षा इतिहासावरील प्रश्नाचे विश्लेषण। 2013 बघू मित्रांनो, 1857चा उठाव, 1940चा ठराव, सविनय कायदेभंग, असहकार चळवळ, जवाहरलाल नेहरू, गांधी आयविन करार, मुस्लिम लीग, नेहरू रिपोर्ट, लाहोर अधिवेशन, दांडी सत्याग्रह, सायमन कमिशन, मजूर पक्ष, स्वराज्य पक्ष, जगन्नाथ शंकर शेठ, समाजसेवक बद्दल, त्याच्यानंतर खोती पद्धती आणि गांधार कलाशैली हे प्राचीन मध्ययुगीन इतिहासाचा भाग एवढा मोडतो मित्रांनो। वैदिकीय काळातील नद्या, मध्ययुगीन परकीय आक्रमण, कलाशैली। जर 2014 मध्ये कुठले प्रश्न आले? हर्षवर्धनांची नाटके, काँग्रेसची स्थापना, त्याच्यानंतर मराठा साम्राज्याचा हाच, तर मराठा साम्राज्याबद्दल 2013 मध्ये कुठलेही प्रश्न आले नव्हते। त्याच्यानंतर अजातशत्रू याच्यावरही नव्हते। ब्रिटिश यांची व्यापारी केंद्रे, शहीद भगतसिंग, फैजपूर अधिवेशन, 19व्या शतकातील स्वातंत्र्य चळवळी याच्यावर प्रश्न, मॅक्थेनिस, दख्खनातील 5 सल्तनत, राजधानी, जंतर मंतर, सवाई आणि राजा जयसिंग याच्यावर प्रश्न आले होते। उलेमांचे राजकीय हस्तक्षेप, संघराज्याचे विलिनीकरण, ग्रेट मुघल्स आणि लेटर मुघल्स यावर प्रश्न 2014 मध्ये विचारण्यात आले होते। 2013 मध्ये थोडं वेगळं होतं आणि 2014 मध्ये थोडं वेगळं आहे। त्याच्यानंतर 2015 बघू। 2015 मध्ये कुठल्या याच्यावर प्रश्न आले होते? हैदराबाद मुक्तीसंग्रामावर आले होते। प्राचीन मंदिरे व शहरी, जागतिक महामंदी, बॅरिस्टर जीना, अश्वघोष, नाटके, 1926 चे लोकहितवादी, राव बहादूर सीताराम केशव बोले उर्फ के बोले यांनी मांडलेले जोशी बिलवर प्रश्न आले होते मित्रांनो। लॉर्ड लेटन सार्वजनिक गणपती उत्सव विरोध, सदाशिव नीलकंठ जोशी, गुप्त नावे, विविध महिला संघटना, क्रिप्स योजना, सार्वजनिक गणपती उत्सव आणि प्रेरणा आणि वालचंद उद्योग समूह यावर 2015 मध्ये प्रश्न विचारण्यात आले होते। की जर आपण 3 वर्षाचं थोडं बघितलं तर थोडं मिळतं जुळतं आहे। त्याच्यानंतर 16 मध्ये कोणते प्रश्न आले ते बघू। अश्वलोह ताम्र युग, मराठी वृत्तपत्रे, संयुक्त महाराष्ट्र चळवळ, शाहीर व लेखक, भारतीय अर्थतज्ञ, महाविदर्भवादी नेते, रँडची हत्या, यंग इटली, शैक्षणिक आयोग, ग्रीक व भारतीय नाणी, पाकिस्तान निर्मिती, अलेक्झांडरचा मृत्यू, गुलामवंश, इंग्रजी शिक्षित बंगाली, त्याचे गुप्तकालीन साहित्य आणि मुघलकालीन प्रशासक यावर प्रश्न आले होते। त्यात प्राचीन इतिहासावर आले होते, मध्ययुगीनवर आले होते आणि पण जास्त प्रश्न ह्या आधुनिक इतिहासावर जर 3 वर्षाचा विचार केला, 13, 14, 15, 16 4 वर्षाचा, तर आधुनिक भारतात जास्त प्रश्न विचारण्यात येत आहे। त्याच्यानंतर 17 मध्ये कोणत्या याच्यावर प्रश्न आले होते? महाजनपदाची आधुनिक नावे, सिंधू संस्कृती व शोध, सिंधू संस्कृतीची मुद्रा, दगड, महाजनपदाचे राज्यकर्ते, बौद्ध ग्रंथ, 16 महाजनपद, संगम साहित्य व कवी, ईश्वरचंद्र विद्यासागर, सर सय्यद अहमद खान, देवेंद्रनाथ टागोर, सविनय कायदेभंग, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन। हा प्रश्न 2014 मध्ये रिपीट झाला मित्रांनो। राष्ट्रीय काँग्रेसबद्दल 2014 मध्ये विचारण्यात आले होते। साप्ताहिक प्रकाशन स्थळे, गाडगे महाराज, ज्योतिबा फुले हे सुद्धा प्रश्न आले होते। त्याच्यानंतर 18 मध्ये कुठले प्रश्न आले होते? 2018 मध्ये गुप्त घराण्यातील राजे, वैदिककालीन राज्यकारभाराची पदे,
ताम्रपाषाण युग, संस्कृती, युद्ध, सम्राट अशोकाचे शिलालेख, चंद्रगुप्त मौर्याच्या प्रांताच्या राजधान्या, समुद्रगुप्त, अल्लाउद्दीन खिलजी, देवराय, विजयनगर साम्राज्य, टिपू, इंग्रज युद्ध, फ्री इंडिया सेंटर, त्याच्यानंतर मीराबेन, मॅडलिन, स्लेट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विठ्ठल रामजी शिंदे यावर प्रश्न आले होते. त्याच्यानंतर 2019 कुठले प्रश्न आले होते ते बघू आणि त्याच्यानंतर आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019चा कट ऑफ बघू. राज्यपाल व त्यांचे भूभाग. मौर्यपूर्वकालीन भारताची ओळख, राजघराणी व राजे, अकेनिमिड, विजयानंतरचे उद्योगधंदे, कोल्हापूर संस्थानाची संबंधित व्यक्ती, श्री माटे, बंगाली वृत्तपत्र संपादक, मोगलकालीन स्थापत्यकला, ऋग्वेदकालीन विद्वान, स्त्रिया, भारतातील संपत्तीचा ब्रिटिशकडे ओघ. हे झालं मित्रांनो 2013 ते 2019 पर्यंत इतिहासावर कुठले प्रश्न आले होते विश्लेषण आपण बघितलं आहे. आता आपण 2019 कट ऑफ किती लागला होता राज्यसेवेचा तो पाहू, कारण की तो खूप महत्त्वाचा आहे. चला तर बघूया राज्यसेवा 2019चा कट ऑफ. कट ऑफ बघा मित्रांनो, 2019 स्टेट सर्व्हिस प्रिलिम एक्झाम 2019 ओपनचा जर विचार केला तर जनरल कॅटेगरीचा कट ऑफ 197 लागला होता, फिमेलचा 180, तर स्पोर्ट कोट्याचा 143, एससी जनरलचा लागला होता 193, फिमेलचा लागला होता 179, तसंच एसटीचा जनरलचा 167 आणि फिमेलचा 150. त्याच्यानंतर DTA चा कट ऑफ जनरल कॅटेगरीचा 192 आणि फिमेलचा 173, तसंच NTBचा मित्रांनो 187 जनरलचा, तर फिमेलचा 178. त्याच्यानंतर SBCचा जनरलचा 197 तर फिमेलचा 180. त्याच्यानंतर NTC 197 तर फिमेलचा 180, NTDचा 197 तर फिमेलचा 180 आणि OBCचा 197 आणि फिमेलचा 180. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपण इतर विषयाचे प्रश्नाचे मागच्या वेळेस प्रश्न कसे आले होते त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ टाकणारच आहो. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केले सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच मित्रांनो.